विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आपल्या माने एज्युकेशन अकॅडमी मध्ये। तर इयत्ता 10वी समाज विज्ञान मधील भूगोल मधील प्रकरण आपण या व्हिडिओ मध्ये चर्चा करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, चला तर बघूया भारतातील अरण्य संपत्ती। काय तर भारतातील अरण्य संपत्ती या प्रकरणाबद्दल जाणून घेऊया। बघूया आपण कोणकोणते पॉइंट्स आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत म्हणायचं। तर या पाठात आपण कोणकोणत्या गोष्टी अभ्यास करतो बघूया। अरण्याचा अर्थ व त्याचे महत्त्व, अरण्याचे प्रकार व त्याची विभागणी, अरण्याचे संरक्षण, वन्यजीवी अभयारण्य व राष्ट्रीय उद्याने, भारतातील जैविक संरक्षण क्षेत्र, हे काही प्रमुख घटक आपण या प्रकरणात अभ्यास करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, चला तर बघूया अरण्याचा अर्थ काय आहे, अरण्य म्हणजे काय असा जर प्रश्न आला तर काय लिहिणार तुम्ही। तर त्याच्यासाठी मी काही व्याख्या तुमच्यासमोर मांडत आहे। विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या आणि नोट करून घ्या। अरण्याचा अर्थ वृक्ष व इतर वनस्पती संकुलनाने व्यापलेल्या विशाल प्रदेशाला अरण्य असे म्हणतात, कारण ही नैसर्गिक किंवा मानवनिर्मित लागवडी खालील वनस्पती उपयुक्त असतात म्हणून यांना अरण्य असे म्हटले जाते। विद्यार्थी मित्रांनो, अरण्याचे एक छायाचित्र सुद्धा तुमच्या समोर आलेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो, वीक्षण करून घ्या, किती सुंदर असं एक अरण्य आहे, किती छान एक ग्रीन हिरवेगार अरण्याचे एक चित्र तुमच्या समोर मी प्रस्तुत केलेलं आहे। अरण्याचा अर्थ तुम्हाला समजला असेल तर चला बघूया पुढचा भाग, बघूया आपण अरण्याचे महत्त्व जाणून घेऊया। विद्यार्थी मित्रांनो, अरण्याचे महत्त्व लिहा, नाहीतर अरण्याचे महत्त्व काय आहे असा प्रश्न जर आला तुमच्या समोर तर तेव्हा तुम्हाला लिहावं लागतील काही पॉइंट्स। तर ते पॉइंट्स मी तुमच्या समोर मांडत आहे। विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या। तर अरण्य ही पहिला पॉइंट आहे, अरण्य ही भारताची नैसर्गिक साधन संपत्ती आहे। अरण्य ही अप्रत्यक्षपणे जमिनीच्या भूपृष्ठावरील भागाचे संरक्षण करते। तिसरा पॉइंट आहे, जोरात वाहणाऱ्या पावसाच्या प्रवाहापासून मातीची धूप होणे थांबवते। चौथा पॉइंट आहे, वाळवंटीकरण थांबवते। पाचवा आहे, मातीची सुपीकता वाढविण्यासाठी सहायता करते। कोण? अरण्य करतात हे सगळं। तापमान वाढीवर नियंत्रण ठेवून पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी अरण्य काय करतात तर सहायता करतात। इतकंच नाही तर वन्य प्राण्यांचे आश्रयस्थान सुद्धा अरण्य आहेत। हे अतिशय महत्त्वाचे काही पॉइंट्स आहेत। अरण्याचे महत्त्व लिहा, अरण्याचे महत्त्व काय आहे असा जर प्रश्न आला तर तुम्हाला हे पॉइंट्स लिहावे लागतील। विद्यार्थी मित्रांनो, नोट करून घ्या, अरण्याचे महत्त्व तुम्हाला समजला असणारच। चला तर बघूया नेक्स्ट टॉपिक आपण, अरण्याचे प्रकार कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊया थोडक्यात आपण। विद्यार्थी मित्रांनो, अरण्याचे प्रकार बघा, अरण्याचे प्रकार कोणकोणते असा जर प्रश्न आला तर तुम्हाला हे पॉइंट्स लिहिता आले पाहिजेत। बघा, अरण्याचे प्रकार हवामान, माती व भौगोलिक वैशिष्ट्ये या घटकावर अरण्याचे प्रकार अवलंबून असतात। तर ते कोणकोणते घटक अरण्याचे प्रकार आहेत बघा तुमच्या समोर आले। सहा प्रमुख प्रकारात विभागणी करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो अरण्याची। पहिला आहे उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य, दुसरा आहे उष्णकटिबंधातील पानझडी अरण्य, तिसरा आहे खुरट्या वनस्पती आणि गवताळ प्रदेश, चौथा आहे वाळवंटी अरण्य, डोंगरी अरण्य, मँग्रो अरण्य, असे एकूण आपल्याला सहा अरण्याचे प्रकार पाहावयास मिळतात। विद्यार्थी मित्रांनो, तर हे सहा प्रकार आपण एक एक करून त्यांच्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती घ्यायची आहे। विद्यार्थी मित्रांनो, तर हे सुद्धा तुम्ही पॉइंट आउट करून घ्या, अरण्याचे प्रकार कोणकोणते असा प्रश्न आला तर तुम्हाला हे पॉइंट लिहिता आले पाहिजे, त्यासाठी लिहून घ्या। ओके, तर आपण बघूया आता अरण्याचे प्रकार याच्याबद्दल सविस्तर माहिती एक एक करून। उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य याच्याबद्दल जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो। चला तर बघूया मग उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुमच्या समोर प्रस्तुत केलेली आहे। ही अरण्ये
2 से 50 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडणाऱ्या भागात आढळतात. कुठे आढळतात? 2 से 50 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडणाऱ्या प्रदेशात उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य आपल्याला पाहावयास मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, तर ते कुठे मिळतात बघा, आपल्या भारत देशात पश्चिम घाट व पूर्व घाट, आसाम, नागालँड, मेघालय, त्रिपुरा, मणिपूर या ठिकाणी आपल्याला सदाहरित अरण्य पाहावयास मिळतात. त्याचबरोबर अंदमान आणि निकोबार बेटामध्ये सुद्धा ही अरण्य पाहावयास मिळतात. या अरण्याची काही वैशिष्ट्य आहेत. येथील झाडे उंच वाढतात. काय आहेत? उंच वाढतात. तर त्याचप्रमाणे झाडाची पाने एकाच वेळी गळून पडत नाही आहेत, ते कायम हिरवीगार राहत असतात. तितकंच नाही तर रोजवूड, टीक, रोजवूड, एम्बोनी, महागनी येथील प्रमुख वृक्षांची नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न तुम्हाला येऊ शकतो काय, तर उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य कोठे आढळतात आणि त्याची वैशिष्ट्ये काय, असं जर विचारलं गेलं तर हे पॉईंट्स तुम्हाला लिहिता आले पाहिजेत. ओके, त्यासाठी नोट करून घ्या आणि नेक्स्ट आपण प्रकार बघूया. चला, ओके, उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य आपण आताच बघितलो, तर त्याचं एक छायाचित्र मी तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या, तर उष्णकटिबंधातील सदाहरित अरण्य कशा प्रकारे दिसतात म्हणायचं एक उत्तम उदाहरण मी तुमच्यासमोर प्रकट केलेलं आहे. ओके, तर वीक्षण केला असणार तर पुढे जाऊया आपण. उष्णकटिबंधातील पानझडी अरण्य याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया आपण. उष्णकटिबंधातील पानझडी अरण्य म्हणजे काय, कुठं आढळतात बघूया. 100 ते 200 सेंटीमीटर वार्षिक पाऊस पडतो अशा ठिकाणी हे अरण्य आढळतात. उदाहरणार्थ महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू या प्रदेशामध्ये काय, तर उष्णकटिबंधातील पानझडी अरण्य आपल्याला फार मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळतात. विद्यार्थी मित्रांनो इतकंच नाही तर या झाडांची पाने वसंत ऋतूत व उन्हाळ्याच्या प्रारंभीत काय होतात, तर गळून पडतात. म्हणून यांना मान्सून अरण्य असंही म्हणून बोलवले जातं. विद्यार्थी मित्रांनो मान्सून अरण्य म्हणजे काय, किंवा उष्णकटिबंधातील अरण्य या दोन्हीच्या मध्ये एकच अर्थ आहे. उष्णकटिबंधातील पानझडी अरण्य आणि मान्सून अरण्य म्हणजे दोन्ही एकच, यांना दोन नावाने बोलविलं जातं. तर चंदन, कुसुम, काजू, आवळा, आंबा, कडुनिंब ही या अरण्यातील प्रमुख वृक्षांची नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो उष्णकटिबंधातील पानझडी अरण्याबद्दल आपण माहिती घेतली. विद्यार्थी मित्रांनो तर या पानझडी अरण्याची काही एक झलक छायाचित्र बघूया आपण. या पानझडी अरण्याचं छायाचित्र मी तुमच्यासमोर काय केलेलं आहे, प्रस्तुत केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो समजलं असेल तुम्हाला पानझडी अरण्य कसे दिसतात म्हणायचं. ओके, तर आपण खुरट्या वनस्पती आणि गवताळ प्रदेश हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा करूया. विद्यार्थी मित्रांनो तोपर्यंत धन्यवाद.